सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं महिंद्रा फर्स्ट चॉईस मल्टी ब्रँड कार सर्व्हिस वर्कशॉप जैतापकर ऑटोमोबाईल्स। माझा राजीनामा मुख्यमंत्री यांच्या हातात दिला, परंतु तुमच्या जे मनात आहे तेच होईल। ग्रीन रिफायनरी प्रकल्प कोकणातच व्हावा असं तुमच्या मनात आहे। प्रकल्प कोकणातच होईल असं मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितल्याचे जठार यांनी सांगितलंय। त्याचबरोबर सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीतल्या स्थानिक लोकांना 80% नोकऱ्या मिळाव्यात अशी मागणी प्रमोद जठार यांनी केली आहे। जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं। राजीनामा मी राजीनामा सीएम साहेबांच्या हातात दिला। त्यांनी सांगितलं, प्रमोद तुमच्या जे मनात आहे तेच होईल। तुमच्या मनामध्ये कोकणामध्ये हा प्रकल्प व्हावा असा आहे, प्रकल्प कोकणातच होईल। आणि आम्ही दुसरी एक त्यांना विनंती केली की हा प्रकल्प जिथे होईल म्हणजे माझ्या सिंधुदुर्गातल्या आणि रत्नागिरीतल्या स्थानिक 80% लोकांना जो रोजगार मिळणार आहे त्या रोजगारामध्ये माझ्या या दोन्ही जिल्ह्याच्या भूमिपुत्रांना, कारण माझा लढा हा रोजगारासाठी होता, 80% स्थानिक लोकांना रोजगार मिळणार होता। म्हणून त्यांनी हे मान्य केलं की ज्या ठिकाणी कोकणातच होईल आणि ज्या ठिकाणी होईल त्या ठिकाणी सिंधुदुर्ग रत्नागिरीतल्या भूमिपुत्रांना 80%चा जो काही रिझर्वेशन आहे स्थानिक लोकांसाठी त्यामध्ये ते ठेवलं जाईल। आणि याविषयी आपण सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीतल्या भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांची बैठक घेऊन त्यामध्ये या सगळ्यांचं विचारविनिमय करू। परंतु सुरुवातीलाच त्यांनी माझ्याकडनं राजीनामा त्यांना दिल्यानंतर त्याने तो स्वीकारला नाही। त्याने म्हटलं राजीनामा द्यायचा नाही, परंतु मी माझा आग्रह त्यांना केला की अशा प्रकारची आपण बैठक घ्या आणि या सगळ्या माझ्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी आश्वासित करा की प्रकल्प कोकणातच झाला पाहिजे आणि ज्या ठिकाणी होईल कोकणामध्ये त्या ठिकाणी 80% सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीतल्या माझ्या तरुण बेरोजगारांना त्या ठिकाणी नोकरी मिळाली पाहिजे, हा आमचा आग्रहाचा विषय आहे। त्यांनी ते मान्य केलं आणि लवकरच अशा प्रकारची बैठक घेण्याचं त्यांनी आम्हाला आश्वासित केलं।